हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी साधी, सोपी आणि बनवायलाही सिंपल अशी रेसिपी. तर घरात काहीच भाजी नसेल तर सर्वांनाच प्रश्न पडतो की आज बनवायचं काय. तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर आज मी बनवणार आहे खीर, चपाती आणि त्याच्यासोबत तिखट असावं म्हणून बेसन आणि पापड. तर अगदीच झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि तुम्हालाही ती नक्कीच आवडेल आणि खायलाही खूप टेस्टी आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे तुम्ही तुमच्या आवडीचं बेसन बनवू शकता. बेसन बनवायच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, त्यातलं कोणतंही तुम्ही इथे बनवू शकता. तर प्रथम मी कांदा भाजून घेतलेला आहे, त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची टाकलेली आहे. ते छान भाजलं की त्यानंतर त्यामध्ये घालायची आहे हळद. हळदही तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये तुमच्या आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बेसन टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांचं डायरेक्ट बेसन टाकताना त्यामध्ये गुठळ्या होतात, तर त्यांनी ही टिप फॉलो करू शकतात. त्या साईडला एका वाटीमध्ये पीठ घेऊन ते छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ते त्या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकून छान असं फेटून घ्यायचं. तर इथे बघू शकता अजिबात गुठळी झालेली नाही आहे आणि आता आपल्याला ह्याला छान शिजत ठेवायचं आहे. बेसन शिजतंय तोपर्यंत इकडे मी खिरीची तयारी करून घेते. तर इथं मी खिरीसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये साखर घातलेली आहे आणि थोडीशी वेलची टाकलेली आहे. वेलची टाकल्याने खिरीला छान टेस्ट येते. आणि साईड बाय साईड मी बेसनही चेक करते आहे. जर बेसन मध्ये मध्ये हलवलं नाही तर ते खालून करपण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला ते मध्ये मध्ये हलवायचं आहे. इथे आपलं बेसनही तयार आहे. आता त्यावरून थोडीशी मी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरने बेसनला छान टेस्ट येते. इथे बघू शकता पाणी उकळलेलं आहे. आता मी त्यामध्ये घातलेलं आहे दूध घातल्यामुळं खिरीला छान टेस्ट येते. आणि इथे मी तांदूळ भिजत घातले होते. इथे मी 1 तास तांदूळ भिजवून घेतलेले आहेत आणि आता बघू शकता ते छान असे भिजून झालेले आहेत आणि मी त्याला मिक्सरला वाटूनही घेतलेले आहेत. आता दुधाला उकळी आलेली आहे, त्यामध्ये घातलेलं आहे ड्रायफ्रूट्स. ते थोडेसे बारीक करून त्यामध्ये घातलेले आहे. त्यालाही छान उकळी आलेली आहे आणि आता मी त्यामध्ये थोडं थोडं करून आपण जे तांदळाची पेस्ट वाटलेली होती ती घालायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर ते लगेच हलवलं नाही तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आणि तुम्ही ते बघू शकता सर्व असं मिक्स व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला याला 10 मिनिटं शिजून द्यायचं आहे. खीर शिजते तोपर्यंत इकडे मी पीठ मळून घेणार आहे. अगदी झटपट असं आणि क्विक अशी बनणारी ही रेसिपी आहे. जर आपल्याकडे खरंच काही नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामलाही फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा. आणि ते तुम्ही बघू शकता खीर 10 मिनिटं झाली शिजते आहे. इथे छान अशी खीर शिजलेली आहे आणि आता मी पटकन चपात्याही बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कामं केली तर पटपट आपली कामंही होतात आणि त्यानंतर तुम्हाला थोडा टाईमही भेटतो. इथे माझी एक चपाती लाटून झालेली आहे आणि आता मी अशाच प्रकारे सगळ्या चपात्या बनवून घेणार आहे. इथे माझ्या सर्व चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि आता मी साईड बाय साईड क्लिनिंगही करून घेते. क्लिनिंग हे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच जेव्हा आपण जेवण बनवतो आणि जर आपल्याला जास्त पसारा असेल तर आपल्याला खूप हेक्टिक झाल्यासारखं वाटतं. तर कमी पसारा असेल आणि सगळं स्वच्छ असेल तर बघायलाही किचन छान वाटतं आणि आपल्याला रिलॅक्स फील होतं. आणि आता बघू शकता इथे चपात्या झालेल्या आहेत आणि आता मी लगेचच दुसरा तवा ठेवून पापडही तळून घेणार आहे. खीर चपाती आणि बेसन केलंय तर त्याच्यासोबत कुरडई असेल, पापड असेल तर ते तुम्ही तळू शकता.
तेलही इथे छान गरम झालेलं आहे. इथे पापडही भाजून झालेले आहेत आणि आता तुम्ही बघू शकता मस्त अशी सिंपल अशी जेवण आपलं तयार आहे. खीर, चपाती, बेसन, पापड, तुम्ही भजी करू शकता. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. थँक्यू.